डॉक्टर अंधारे आहेत, मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी आहेत आणि इथे बसलेले सहसा मी मान्यवर बोलतो पण जे खऱ्या अर्थात आपण हिंदीमध्ये देवीवर सज्जना बोलतो सज्जनो बोलतो तसं देवीवर देवता हूं। कारण कोविडच्या काळात नेहमी मी जेव्हा जेव्हा एखादं कुठचंही कोविडच्या आधी देखील आत्ता देखील कोविड अजून संपला नाही तरी पण आपल्या पृथ्वीवरचे जे खरे देव कोण असतील हे डॉक्टर्स मी मानत असतो, डॉक्टर्स नर्सेस सगळेच म्हणजे आपल्या मेडिकल फ्रेटर्निटीमध्ये जे असतात ते सगळे हे खऱ्या अर्थाने देव असतात। कारण दुखापत कधी कोणाला होऊ नये ही माझी ईश्वरचरणी प्रार्थना असतेच, पण जेव्हा एखादं साधं डोकं जरी दुखतं किंवा दात दुखतो तेव्हा ती पीडा काय असते ते दुखणं काय असतं हे आपल्याला कळतं। म्हणजे दात दुखलं तर आपण काही चावू नाही शकत, खाऊ नाही शकत, डोकं दुखत असलं, मान दुखत असली, हात दुखत असलं तर आपण ते कामं करू नाही शकत। पण ज्या मिनिटाला आपण डॉक्टरकडे जातो आणि एखादं डॉक्टर किंवा एखादी नर्स किंवा एखादं कोणी डेंटिस्ट असेल कोणी आपल्याला उपचार सांगतं, उपचार करून देतं आणि ते दुखणं बंद होतं, ज्याला आपण मिरेकल बोलतो किंवा दैवी शक्ती बोलतो ती काय असते ही आपल्याला त्या वेळेला कळत असते। आज इथे आपण या हॉस्पिटलचे 75 वर्ष साजरे करत आहोत, 10 बेडच्या मिलिटरी बॅरेक मधून सुरुवात झाली आहे। मला काही महिन्यांपूर्वी सांगत होते कोणीतरी की जे असलम भाई आपले सगळे जे मंत्र्यांचे बंगले दिलेले असतात मंत्रालयाच्या समोर ते देखील एका काळी मिलिटरी बॅरेक्स होते। आणि मी सहज बोलून गेलो त्यावेळी की कदाचित एवढ्यासाठीच मग राजकीय लोक भांडत असतील एकमेकांची, कारण वॉर काय असतं, वॉर झोन काय असतं हे एक गंमत म्हणून मी त्यावेळी बोलून गेलो। पण वॉर फुटिंगवर काम काय असतं हे मला वाटतं ह्या सायन हॉस्पिटलनी दाखवलेलं आहे। पंच्याहत्तर वर्षाचा प्रवास तर आपण बघितलाच कसा केवढा मोठा होता काय होता। पण काकणी साहेब मी 75 वर्षाबद्दल बोलणार नाही, मी गेले 2 वर्षाचाच प्रवास एवढं जवळून पाहिलेलं आहे आणि हा खास करून ह्या लोकमान्य टिळक हॉस्पिटलचा बघितलेला आहे। खरोखर म्हणजे किती कौतुक करायचं, किती आपले आभार मानायचे ह्याला शब्द नाहीयेत। आणि हे कधी कोविड थांबणार आहे हे देखील आपल्याला माहिती नाही, आकडे आत्ता कमी आहेत तरी देखील ह्या कार्यक्रमात एक आलं तर बरं वाटतं की जास्तीत जास्त लोकांनी मास्क घातलेले आहेत, इथे थोडी कोविडची आपण काळजी घेत आहोत आणि आपणच सगळ्यांना बरे करत आहात। पण तरी देखील डॉक्टर जोशी आपल्याला आठवत असेल, डॉक्टर डेरे आपल्याला आठवत असेल, निलम ते आपल्याला देखील आठवत असेल जो कोविडचा काळ होता, जो किशोरीताई सांगत होते मला आत्ता किंवा असलमजी आत्ता सांगत होते एक भयानक असा काळ होता। म्हणजे इथे मी येऊन आठवण करून देण्याची गरज नाही तरी देखील आपल्याला आठवत असेल जानेवारीचा आपण महिना असेल तेव्हा आपण नवीन नवीन काही गोष्टी सुरू केलेल्या 20 मध्ये आपलं बजेट सेशन होतं मार्च आणि मला आठवतं 8 की 9 तारखेला पुण्यात पहिले रुग्ण आले 6 रुग्ण। कोविड कसा आहे काय आहे हे आपल्याला कोणालाच माहिती नाही, काहीच ठाऊक नाही आणि अजून देखील किती माहिती आहे जगाला देखील किती माहिती आपल्याला माहित नाही, कारण म्युटेशन जे बदलत राहतात आता ठीक आहे थोडंफार कमी झालं असेल वाढेल की नाही आपल्याला अजून माहित नाही। आजच मी वाचत होतो की चायनामध्ये पुन्हा एकदा लॉकडाऊन लावलेलं, कोरियामध्ये काही अजून सुरू झालेलं आहे, जपानमध्ये सुरू झालेलं आहे, युरोपमध्ये हे रशिया युक्रेनचं युद्ध सुरू असताना तरी देखील काही काही देशांमध्ये जिथे जिथे आता मास्कची बंदी काढलेली आहे तिथे पण 4थी की 5वी लाट आता आलेली आहे आणि हॉस्पिटलमध्ये रुग्णसंख्या वाढायला लागली। पण जेव्हा मार्चचा तो काळ सुरू झाला मला आठवतं साधारण आपल्याकडे 400 आयसोलेशन बेड्स होते, ते मुंबईतच आपण कित्येक पटीने वाढवले आणि लाखांच्या घरात नेलेले, आपल्या राज्यात देखील थोडेफार जे शेकडो आयसोलेशन बेड्स होते ते कितीतरी वाढवलेत। पण कोविड जेव्हा सुरू झाला त्याचा उपचार करायचा कसा, कुठे करायचा, काय करायचं नक्की ह्याच्यावर ठामपणे सांगण्याची वेळ जेव्हा यायची तेव्हा जगभरात कोविड एक्सपर्ट हे कोणीच नाही, कारण कोविड जो कोविड-19 आला हे आपण कोणीच बघितलं नव्हतं। पण त्यावेळी मी अभिमानाने सांगू शकतो आणि अर्थात त्यावेळी मला आठवतं जेवढे भीतीचे दिवस होते की आम्ही देखील जेव्हा बैठकींना जायचो, जे मंत्री म्हणून जायचो, महापौर तर यायचे, सगळे आपले एएमसी डीएमसी सगळे अधिकारी यायचे, राज्य शासनाचे अधिकारी यायचे, व्यासाहेब आपले प्रिन्सिपल सेक्रेटरी हेल्थ असायचे, संजय मुखर्जीजी त्यावेळी मेडिकल एज्युकेशनचे होते, हे सगळे जेव्हा यायचे आणि काही ठराविक आपले डॉक्टर्स डॉक्टर्सचा टास्क असायचा एवढी मनामध्ये भीती असायची प्रत्येकाच्या की त्या रूममध्ये कोणाला कोविड आहे का, किती फुटाच्या अंतरावर बसायचं, मास्क घालायचं की नाही घालायचं एवढ्यापासून सुरुवात झाली, ते सॅनिटायझर नक्की अंघोळ सॅनिटायझरनी करायची की नुसतं हात सॅनिटायझरनी धुवायचे हे एवढं झालेलं। म्हणजे आपल्याला आठवत असेल ते स्प्रेज पण आलेले सॅनिटायझरचे आणि आम्हाला असं कायदा झालेला की घरी जाताना देखील पूर्ण सॅनिटायझर अंगावर पूर्ण परफ्यूम सारखं मारायचं आणि मग एखाद्या खोलीत जायचं, मग काही काही जण बोलले लागले नाही नाही तुम्ही घरी आलेले कपडे घालून चांगोळीला जा। ह्या सगळ्या विचित्र वातावरणात जेव्हा आमच्या सर्वांच्या मनात भीती होती अर्थात लोकांचं जनतेचं एक
मनात टेन्शन देखील होतं की किती लोक लॉकडाऊन पाळतायत, किती लोक मास्क घालतायत, किती लोक हे सगळं काळजी घेत आहेत. तेव्हा तुम्ही सगळ्यांनी, मग इथे सगळे बसलेले तुम्ही नर्सेस आहात, डॉक्टर्स आहात, मेडिकल स्टाफ आहे, कुठेही मनात ती भीती न बाळगता किंबहुना त्या भीतीवर मात करून जे काम केलं म्हणून आज तुम्हाला नतमस्तक व्हायला मी इथे आलेलो. आणि तेव्हापासून जो आपला प्रवास सुरू झाला या 2 वर्षात, मला आठवतं एक जम्बो सेंटर उभारायला लागलं. ज्या दिवशी पहिले रुग्ण या महाराष्ट्रात आले त्याच वेळी मुख्यमंत्री महोदयांनी आदेश दिलेले, सूचना दिलेली, MMRDA दिली, BMC दिली, पुणे महानगरपालिकेला दिली की जम्बो सेंटर्स आपण उभारले पाहिजेत. आता जम्बो सेंटर्स म्हणजे नक्की काय हे देखील आपल्याला माहिती नव्हतं. आणि थोडा हाच विचार होता की इतर देशांमध्ये काय नक्की होतं, आयसोलेशन बेड्स म्हणजे नक्की काय करायचं, क्वारंटाईनवाले आयसोलेशन मध्ये ठेवायचे की ज्यांना कोविड झालाय जे आयसोलेशनवाले आहेत त्यांना एकत्र ठेवायचं. हा सगळा एक जेव्हा गोंधळ म्हणता येणार नाही पण ते एक कन्फ्युजन होतं, तेव्हा आपण सगळ्या लोकांनी कुठेही त्या कन्फ्युजनकडे लक्ष न देता, कारण कन्फ्युजन हे नेहमी पॉलिसी मेकर्सकडे असायला पाहिजे असतं आणि जे वॉर फुटिंगवर काम करत असतात, फ्रंटलाईन वर्कर्स असतात, तिथे कुठेही कन्फ्युजन नसायला पाहिजे. तसंच आपण काम केलं. एप्रिल मे पर्यंत मला आठवतं उपचार पण कुठे काय होईल, कोणाला कोविड झाला की तो बरा होऊन परत येईल की नाही ही देखील शंका असताना आपण या कोविड काळात काम केलं. मग एक मास्क लावायचं, 2 मास्क लावायचे, 3 मास्क लावायचे, आयव्हरमेक्टिन डॉक्सिसिलिन घ्यायचं, ब्लड थिनर द्यायचं की इतर काय घ्यायचं, अँटीव्हायरल कुठचं द्यायचं, नक्की रेमडेसिवीर आलं, टॉसिलुझुमॅब आलं, इटोलुझुमॅब आलं, हे सगळं होत असताना कुठेही आपण लक्ष कुठेही आपलं विचलित न करता, कुठेही लक्ष बाजूला न करता पेशंटवर फोकस कसा करायचा ह्याच्यावर आपण लक्ष केंद्रित केलं. बरं, दुसरी गोष्ट अशी होती मला आठवतं की जेव्हा आपण ट्रीटमेंट देत होतात कुठच्याही हॉस्पिटलमधून, कुठच्याही आपल्या जम्बो सेंटरमधून, कुठच्याही आपल्या OPD मधून असं यायचं नाही की आम्हाला दुय्यम नागरिकांसारखं वागवतात. प्रत्येकाला तुम्ही तेवढ्याच आपुलकीने प्रेमाने वागवलं, तेवढंच ट्रीटमेंट दिली. मला एवढं देखील माहिती आहे की जेव्हा PPE घालून तुम्हाला मिळायची संधी जाऊन पेशंटना भेटायला, तिथे जे पेशंट मनोबल हरलेले पेशंट होते त्यांना तुम्ही धीर दिलात, प्रेम दिलात आणि त्यांनी तुम्हाला जे आशीर्वाद दिले त्याच्यावर आज आपण हा 75 वर्ष हे साजरं करत आहोत. काकणी साहेबांनी तर आपल्याला सांगितलंच आहे, जसं आपण खरोखर म्हणजे ह्या राज्यामध्ये असेल, देशामध्ये असेल, ठीक आहे आम्ही राजकीय मंडळी बैठका घेत असतो, आम्ही आमचं कौतुक होत असतं आणि मुख्यमंत्री महोदय हे नेहमी सांगत असतात की त्यांचं जेव्हा कौतुक होतं जगभरात होत असेल, देशभरात होत असेल, तेव्हा हे काही आमचं कौतुक नाही, हे आमचं कर्तव्य नाही आहे. जे काम तुम्ही केलेलं आहे, जे कार्य तुम्ही केलेलं आहे, जी मदत तुम्ही केली, मग पोलीस असतील, आपले डॉक्टर्स असतील, आपले नर्सेस असतील, आपले इंटर्न्स असतील, आपले इथे मार्टची पण मला काही मुलं मुली भेटली, सगळे रेसिडेंट डॉक्टर्स असतील, जेव्हा तुम्हाला घरी काही काही सोसायटीमध्ये येणं बंदिस्त होतं तेव्हा तुम्ही यायचात, काम करायचात, कुठे राहण्याचं असेल, खाण्याचं असेल, काही काही लोक अगदी म्हणजे फळं खाऊन त्यावेळी 24 तास सेवा केली. काकाणी साहेब आपल्याला आठवत असेल जेव्हा एक रात्र ती अशी होती जेव्हा ऑक्सिजन कमी पडत होतं, 3:45 मी फोन केला काकाणी साहेबांना, काकाणी साहेब देखील जागे होते आणि सांगितलं मी जागाच आहे, आपण ह्याच्यावर काम करत आहोत, सगळे ॲम्ब्युलन्स कुठे आहेत, काय कुठे आहेत, हे सगळं आपण कामं करत होतो. आणि म्हणून जे असलमबाई बोलत होते किंवा जे काकाणी साहेब दाखवत होते, जी चित्रफित होती की काय फेज नंबर 1, फेज नंबर 2, फेज नंबर 3, हे आपण पूर्ण करणारच. पण मी अजून एक सांगतो, तर तमिळजी मला वाटतं दुसऱ्या कार्यक्रमाला गेलेत, पण इथे कुठेही राजकारण न आणता की ठीक आहे ते एक वेगळ्या पक्षाचे असतील, आम्ही वेगळ्या पक्षाचे असू, पण प्रथम आपण मुंबईकर आहोत, ह्या देशाचे नागरिक आहोत, ह्या भावनेतून आपण काम करतो. आणि आज तुम्हाला एवढंच माहिती द्यायला आलेलं, मी एवढंच आश्वासन द्यायला आलं, जास्ती वेळ आपला घेणार नाही, कारण मला माहिती थोडी मी पहिलं विचारलं एवढे सगळे नर्सेस डॉक्टर्स इथे दिसतात पेशंटकडे कोण आहे की नाही, पण आपल्याला जास्ती व्यस्त न ठेवता एवढंच सांगेन मी की एक तुम्ही माझ्याच वयाचे आहात, सगळे 30 शिकलेच असतील, 20 शिकले असतील, 30 शिकले असतील, असलं मी थोडा मी असं मी मुंबई थोडी वाटून घेतलेली असं जरी असलं तरी शिकाणी साहेब आपल्याला देखील आठवत असेल की आपण जे काम करत आहोत सतत, आपण स्टँडिंग कमिटीमध्ये देखील 4 वर्ष होतात, कुठेही कुठच्याही मतदारसंघाचं असेल, कुठच्याही मुंबईच्या वेगळ्या वेगळ्या जे आपण वॉर्ड असतात त्याचा भेदभाव न करता आपण प्रत्येक हॉस्पिटल असेल, आपली आता आरोग्य केंद्र आपण करत आहोत, कारण मगाशी जो एक उल्लेख झाला की काही काही बेडवर 2 लोक असतात, 3 लोक असतात, ही थोडी आपली धावपळ होते आणि ही सत्य परिस्थिती, ह्याला कोणी नाकारू शकत नाही, पण याचं कारण एकच आहे. मला आठवतं 2017 साधारण मुंबईत आपले हॉस्पिटल बेड्स 13,756 होते आणि देशभरात किंवा जगात कुठच्याही म्युन्सिपल कॉर्पोरेशनकडे सगळ्यात जास्ती हॉस्पिटल बेड्स हे आपले मुंबई महानगरपालिकेचे होते.
पण याचा चौकट एवढा आहे की जरी 13,756 बेड्स असतील 2017 मध्ये, आता आपण अर्थात वाढवलेले आहेत, अजून काही वाढवणार आहोत, आपल्याला जास्तीत जास्त सुविधा वाढवायच्या आहेत, पेरिफेरल हॉस्पिटल्स असतील, प्रायमरी हेल्थकेअर असेल, ह्याच्यावर भर द्यायचा आहे. पण एवढी आपली क्षमता असताना देखील प्रतिदिन आपण सुमारे 80,000 ते 90,000 लोकांना आपण सुविधा देतो. देशभरातून कोणी कधी आलं इथे तरी आपण त्यांना नाकारत नाही, हे माझ्या मुंबईचं कौतुक, हे माझ्या मुंबई महानगरपालिकेचं. आणि म्हणून इथून पुढे निघत असताना मी एवढंच आश्वासित करतो की मुख्यमंत्री महोदय स्वतः आणि आम्ही सगळे, मग किशोरीताई असतील, राहुल शेवाळे साहेब असतील, असलमभाई, मी सगळेच, कुठेही काही, तुम्हाला डॉक्टर्सना, स्टुडंट्सना, नर्सेसना किंवा आपल्या कुठच्याही आरोग्य केंद्राला किंवा सुविधाला कुठे 1 रुपये पण कमी पडू देणार नाही. जे काही गरजेचं असेल ते करू आणि असंच मुंबईची सेवा करत राहू, या देशाची सेवा करू, महाराष्ट्राची सेवा करू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. वंदना. कोविड योद्ध्यांचा आपण इथे सत्कार केला. मला वाटतं की